विद्यार्थी मित्रांनो नमस्ते. लास्ट लेक्चरला आपण काय बघितलेलं आहे, लिनियर इक्वेशनचा ग्राफ कसा काढायचा, म्हणजे ax + by + c = 0 याला आपण लिनियर इक्वेशन इन टू व्हेरिएबल्स म्हणतो आणि रिप्रेझेंट स्ट्रेट लाईन. याचा ग्राफ मिळतो, तो लाईन मिळते आपल्याला, स्ट्रेट लाईन मिळते, म्हणून याला आपण काय म्हणतो, जनरल इक्वेशन ऑफ लाईन म्हणतो. मग हा ग्राफ कसा काढायचा आपण शिकलेलो आहोत. आता आज आपण असे दोन इक्वेशन्स म्हणजे सायमल्टेनियस लिनियर इक्वेशन इन टू व्हेरिएबल्स ग्राफिकल मेथडने सॉल्व्ह कसं करायचं ते आपण बघणार आहोत. म्हणजे लास्ट लेक्चरला हा पॉइंट दिलेला आहे मी, ग्राफिकल मेथड. ग्राफिकल मेथड त्याचं एक्झाम्पल घेऊन स्टेप काय काय तर ते एक्सप्लेन करतो. की एक्झाम्पल असं देतो, सॉल्व क्वेश्चन कसा विचारतात बघा, सॉल्व द इक्वेशन्स x + y = 6 and x - y = 4. x + y = 6 and x - y = 4 graphically. असा क्वेश्चन तुम्हाला विचारलेला आहे. हे एलिमिनेशन मेथड, सबट्रुडिशन मेथड किंवा आणखी कोणत्याही मेथडने सॉल्व्ह करायचं आहे. प्रॉपर मेथड मेन्शन केली असेल तर तुम्ही त्याच मेथडने ते सॉल्व्ह करावं लागेल. सॉल्व द इक्वेशन्स x + y = 6 and x - y = 4 ग्राफिकली. आता हे कसं सॉल्व्ह करायचं की पहिल्यांदा आपण दोन्ही इक्वेशनचा ग्राफ काढण्यासाठी पॉइंट टेबल तयार करू. इथं पहिले इक्वेशन जे दिलेलं आहे तुम्हाला, x + y = 6. आता यामध्ये x कोऑर्डिनेट, y कोऑर्डिनेट आणि इथं आपण पॉइंट घेऊ, पॉइंट x कोऑर्डिनेट, y कोऑर्डिनेट. आपण इन जनरल 3 पॉइंट घेऊन सॉल्व्ह करू. मी तुम्हाला सांगितलं लास्ट लेक्चरला, एकदा x कोऑर्डिनेट 0 घ्या, y ची व्हॅल्यू फाइंड आउट करा, एकदा y कोऑर्डिनेट 0 घ्या, x ची व्हॅल्यू फाइंड आउट करा आणि त्यानंतर तिसरा पॉइंट तुम्ही कोणताही घेतला तरी चालतो. मी त्या पद्धतीने इथे घेतो, x कोऑर्डिनेट 0, y ची व्हॅल्यू 6, y कोऑर्डिनेट 0, x ची व्हॅल्यू 6. हे सोपं जातं. त्यानंतर समजा x ची व्हॅल्यू तुम्ही 2 घेतला तर y ची व्हॅल्यू किती येणार, 4, कारण 2 + 4 6 मीटर. म्हणजे हा जो पॉइंट येतो तो 0, 6 याला मी a ने डिनोट करतो, b पॉइंट 60 आणि c पॉइंट 24. त्यानंतर दुसरे इक्वेशन जे आहे x - y = 4. x कोऑर्डिनेट, y कोऑर्डिनेट आणि पॉइंट xy. इथं सुद्धा याच पद्धतीने घ्या, x कोऑर्डिनेट 0 घ्या, -y = 4 आहे हे लक्षात घ्या, नाहीतर डायरेक्ट y = 4 लिहिला, पॉइंट चुकला. -y = 4 म्हणजे y ची व्हॅल्यू किती मिळणार, -4. y कोऑर्डिनेट 0 घ्या, x ची व्हॅल्यू तुम्हाला 4 मिळते. म्हणजे इथं 2 पॉइंट मिळाले. तिसरी व्हॅल्यू तुम्ही समजा x ची व्हॅल्यू तुम्ही 5 घेतला तर 5 - 1 4 येतं, म्हणजे y ची व्हॅल्यू किती मिळणार, 1. या पद्धतीने आपण हे कॅल्क्युलेशन करून जर x 0 घेतला, y ची व्हॅल्यू काढा, y 0 घेतला, x ची व्हॅल्यू काढला. हे 2 पॉइंट अतिशय सोपे मिळतात, ते लक्षात घ्या. कॅल्क्युलेशन कमी करावं लागतं. आणखी एक तुम्हाला टेक्निक सांगतो, हे 2 पॉइंट घेऊन तुम्ही स्ट्रेट लाईन ड्रॉ करा, कारण लाईन ड्रॉ करण्यासाठी मिनिमम 2 पॉइंटची आवश्यकता असते. आणि हे 2 पॉइंट स्ट्रेट लाईन ड्रॉ केला ग्राफ मध्ये की तुम्ही त्या ग्राफ वरून कोणते पण 2 पॉइंट याच्यामध्ये लिहिला तरी पण चालतं. ही म्हणजे हे एक टेक्निक तुम्हाला सांगितलं, जर तुम्हाला तिसरा चौथा पॉइंट घेता येत नसेल तर या पद्धतीने आपल्याला 3 पॉइंट मिळाले. इथे मी p q r असं नाव देतो. p पॉइंट 0 - 4, q पॉइंट 4 0 आणि r पॉइंट 5 आहे. आता हे आपण ग्राफ मध्ये प्लॉट करू. म्हणजे इथं पहिल्यांदा मी असं लिहितो, हे इक्वेशन दिलेले इक्वेशन, हे पॉइंट टेबल आपण तयार केलं. हे तुम्हाला बोर्डाला ग्राफ पेपर जो दिला असतो, एका साइडला ग्राफ असतो आणि एका साइडला म्हणजे जोड सप्लिमेंट असते.
आणि तिथं लिहायचं असतं, तिथं क्वेश्चन नंबर टाका, तिथं हे कॅल्क्युलेशन करा आणि ग्राफ पेपर वरती ग्राफ काढा. आता इथं आपण ग्राफ काढू. हे सगळे क्वेश्चन तुम्ही ग्राफ पेपर वरती सॉल्व करा. एक्स ऍक्सिस, वाय ऍक्सिस, पॉइंट ऑफ इंटरसेक्शन इज ओरिजिन. आता याच्यामध्ये आपल्याला हायेस्ट नंबर येतो 6, 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6. इकडं -1 -2 -3 -4 -5. या साईडला -1 -2 -3 -4 -5. मी हे फ्री हँड काढतोय, तुम्हाला याच्यापेक्षा ॲक्युरेट मिळेल. 1 2 3 4 5 6, -1 -2 -3 -4 -5. इकडं निगेटिव्ह व्हॅल्यू, निगेटिव्ह एक्स ऍक्सिस -5. आता इथे मी पॉइंट प्लॉट करतो. आता इथे काय काय प्रिकॉशन घ्यायचे बघा. सगळे एकदम ए बी सी पी क्यू आर 6 पॉइंट प्लॉट करायचे नाहीत. तुम्ही काय करता, हे सगळेच्या सगळे बरेच जण 6 पॉइंट प्लॉट करतात आणि यातला एक पॉइंट आणि त्यातला एक पॉइंट जॉईन करतात. म्हणजे किती चुकीचं आहे बघा हे. त्यामुळे पहिल्यांदा हे 3 पॉइंट प्लॉट करा, ती लाईन ड्रॉ करा, त्याच्यावरती इक्वेशन लिहा, इक्वेशन कोणता आहे ते लिहा. त्यानंतर दुसरे 3 पॉइंट प्लॉट करा, मग ती लाईन ड्रॉ करा, त्याच्यावरती ते इक्वेशन लिहा. आता इथं मी पॉइंट प्लॉट करतो A06. A06 हा y ऍक्सिसवरती पॉइंट, x कोऑर्डिनेट 0 आहे. B60 हे 2 पॉइंट घेऊन तुम्ही लाईन ड्रॉ केला तरी पण चालतं. This is the graph of x plus y is equal to 6. आता तिसरा पॉइंट तुम्ही प्लॉट केला तर तो याच्यावरतीच येणार आहे. 2 4 बघा, हा 2 4 हा सी पॉइंट. लक्षात आलं. हे तुम्हाला ग्राफ वरती काढताना स्केल ना हे ॲक्युरेट येणार आहे. मी फ्री हँड काढतो हे सगळं. त्यानंतर दुसऱ्या लाईनचे पॉइंट्स बघा. P0 -4, P0 -4 हा P पॉइंट. Q40 आणि R51, R हा पॉइंट मिळतो 51. असाधारणपणे इथे येतो R पॉइंट. आणि हा ग्राफ this is the graph of x minus y is equal to 4. अच्छा आलं. आता या दोन लाईन बघा एकमेकांना या पॉइंट मध्ये एका पॉइंट मध्ये इंटरसेक्ट होतात. मग इथून x अक्षावरती तुम्ही परपेंडिक्युलर टाका आणि y अक्षावरती परपेंडिक्युलर टाका. बघा, हा जो पॉइंट ऑफ इंटरसेक्शन आहे इज द सोल्युशन ऑफ given to simultaneous equation by graphical method. आता हा जो पॉइंट ऑफ इंटरसेक्शन, हा पॉइंट ऑलरेडी r आलेला आहे. हा पॉइंट किती आहे बघा, x कोऑर्डिनेट 5, y कोऑर्डिनेट 1. त्यामुळे हा पॉइंट 5 म्हणजे हे तुम्हाला सोल्युशन मिळतं. म्हणजे इथं स्केल यायला विसरू नका. स्केल ऑन बोथ एक्सिस वन सेंटीमीटर इज इक्वल टू 1 युनिट. आणि हे परपेंडिक्युलर दाखवा आणि याचे कोऑर्डिनेट्स लिहा. आणि फ्रॉम ग्राफ x is equal to 5, y is equal to 1. हे ग्राफ वरती तुम्ही इथे लिहिला तरी पण चालतं आणि किंवा त्या पेज वरती लिहिला तरी पण चालतं. सोल्युशन सेट मिळतो. x कोऑर्डिनेट 5, y कोऑर्डिनेट 1. x कोऑर्डिनेट 5, y कोऑर्डिनेट 1. आता हे दोन्ही
x आणि y च्या व्हॅल्यूने दिलेले इक्वेशन सॅटिस्फाय होतात का बघा. 5 + 1 6 5 - 1 4. म्हणजे एलिमिनेशन मेथड पण आन्सर तेच मिळतं, ग्राफिकल मेथड पण आन्सर तेच मिळतं. आता ग्राफिकल मेथडनं तुम्हाला हे एक्झाम्पल 4 मार्काला, काय वेळेला समजा हे सोपं एक्झाम्पल असेल तर 3 मार्काला, कॅल्क्युलेशन कमी 3 मार्काला पण विचारलं जाऊ शकतं. त्यामुळे याच्यामध्ये तुम्हाला पॉइंट सोल्युशन सेट रिप्रेझेंट करत असताना एलिमिनेशन मेथड एक्झाम्पल सॉल्व्ह करताना मी एक मुद्दा सांगितलं, आठवतो का बघा, की हा सोल्युशन सेट असाच का रिप्रेझेंट करायचा, एक्स कोऑर्डिनेट पहिल्यांदा आणि वाय कोऑर्डिनेट नंतर असंच का लिहायचं, हे तुम्हाला इथं क्लिअर झालं असेल. कारण हे दोन सायमल्टेनियस इक्वेशन जे आहेत ते प्रत्येक सायमल्टेनियस इक्वेशन लिनियर इक्वेशन इन टू व्हेरिएबल रिप्रेझेंट अ स्ट्रेट लाईन, आणि यांचा ग्राफ मध्ये तुम्ही ग्राफ काढल्यानंतर त्यांचा पॉइंट ऑफ इंटरसेक्शन हा 2 डायमेन्शन सिस्टीम मध्ये पॉइंट येतो, आणि पॉइंट रिप्रेझेंट करत असताना आपण एक्स कोऑर्डिनेट पहिल्यांदा आणि वाय कोऑर्डिनेट नंतर असं लिहिण्याची पद्धत आहे, लक्षात घ्या. त्यामुळं आपण हे जर उलट केलं तर आन्सर चुकतं, असं मी एक्सप्लेन केलं होतं, त्याचं क्लिअरिफिकेशन इथं झालेलं असेल. हे लक्षात आलं. ग्राफिकल मेथड सॉल्व्ह कसं करायचं. आता या टाईपचा आणखी एक एक्झाम्पल सॉल्व्ह करू, म्हणजे तुमच्या आयडिया सगळ्या क्लिअर होतील. आणि त्यातूनही काय डाऊट असेल तुम्ही पहिल्यांदा प्रॅक्टिस करा, ग्राफ वरती तुम्ही एक्झाम्पल सॉल्व्ह करा, बुक्स मध्ये सगळे एक्झाम्पल सॉल्व्ह अनसॉल्व्ड सॉल्व्ह करा, आणि त्यातूनही काय प्रॉब्लेम असेल तर तुम्ही तो डाऊट विचारू शकता. आता याच्यामध्ये आणखी एक मी एक्झाम्पल देतो ग्राफिकल मेथडचं. याच्यामध्ये सगळे पॉइंट्स तुम्ही व्यवस्थितपणे समजावून घेतला का बघा. एक्स ऍक्सिस वाय ऍक्सिस स्केल लिहायचं आहे आपल्याला, आणि पॉइंट डॉट करून दोन लाईन्स ड्रॉ केल्या की त्यांचा पॉइंट ऑफ इंटरसेक्शन म्हणजे तुम्हाला त्याचं काय मिळणार आहे, सोल्युशन मिळणार आहे. आता या टाइप मध्ये आणखी एक मी एक्झाम्पल देतो. सॉल्व x plus y is equal to 4 and 2x minus y is equal to 2 graphically. हे एक्झाम्पल आपण सॉल्व करू की याच्यामध्ये पहिल्यांदा दोन्ही इक्वेशनचा ग्राफ काढण्यासाठी पॉइंट टेबल आपण तयार करू. इथं हे जे इक्वेशन आहे ते x plus y is equal to 4, x कोऑर्डिनेट y कोऑर्डिनेट आणि पॉइंट xy. मी 3 पॉइंट घेतोय. दुसरे इक्वेशन 2x minus y is equal to 2. x minus y is equal to 2. x कोऑर्डिनेट y कोऑर्डिनेट आणि पॉइंट xy. बघा आम्ही सांगितल्याप्रमाणे एक x कोऑर्डिनेट 0 घ्या, y तुम्हाला डायरेक्ट 4 मिळतो, y कोऑर्डिनेट 0 घ्या, x डायरेक्ट 4 मिळतो. x ची व्हॅल्यू समजा तुम्ही 2 घेतला, y ची व्हॅल्यू 2 + 2 4 मिळतं. हा पॉइंट L घेतला मी 0 4 M 4 0 आणि N 2 2. त्यानंतर इथे याच पद्धतीने घ्या, x ची व्हॅल्यू 0 घ्या, -y = 2 म्हणजे y ची व्हॅल्यू तुम्हाला -2 मिळते. y 0 घ्या, 2x = 2, x ची व्हॅल्यू 1 मिळते. त्यानंतर तिसरा पॉइंट जर तुम्हाला घ्यायचा असेल, x ची व्हॅल्यू समजा 3 घेतला, x ची व्हॅल्यू 3, तर काय मिळणार 3 × 2 6 आणि 6 - 2 4 म्हणजे y ची व्हॅल्यू तुम्हाला किती मिळते 4. कारण हे y ची इकडे ट्रान्सफर करणे, हे ओरली कॅल्क्युलेशन तुम्हाला करता जर नाही आलं तर रफ मध्ये तुम्ही कॅल्क्युलेशन करणे तिथे लिहा. बघा x ची व्हॅल्यू जर तुम्ही 3 घेतला, 3 × 2 6 आणि हे इकडे मायनस करा, 6 - 2 4, y ची व्हॅल्यू काय मिळते 4. इथं पॉइंट A 0 - 2, B 1 0, C 3 4. आता
दोन्ही लाईनचा ग्राफ म्हणजे दोन्ही इक्वेशनचा आपण ग्राफ काढू. मी फ्री हँड काढतोय, तुम्हाला ग्राफ पेपरवरती अतिशय ॲक्युरेट हे ड्रॉ करता येईल. एक्स ॲक्सिस, वाय ॲक्सिस आणि पॉइंट ऑफ इंटरसेक्शन ओरिजिन. आता इथं 1 2 3 4 1 2 3 4. इकडे निगेटिव्ह वाय ॲक्सिस -1 -2 -3 -4. निगेटिव्ह एक्स ॲक्सिस -1 -2 -3 -4. then आपण पॉइंट प्लॉट करू. L पॉइंट 0 -4. हा L पॉइंट 0 -4. M पॉइंट 40. M पॉइंट 40. आता ही जर लाईन ड्रॉ करायचं झालं, दोन पॉइंटला लाईन रिप्रेझेंट करता येते आपल्याला. दिस इज द ग्राफ ऑफ x plus y is equal to 4. त्यानंतर तिसरा पॉइंट येतो 2 2. हा इथं लाईन वरती मिळतो, हा पॉइंट 2 2. त्यानंतर सेकंड लाईनचे पॉइंट आपण प्लॉट करू. 0 -2 y अक्षावरती हा A पॉइंट, 1 0 x अक्षावरती हा B पॉइंट. त्यानंतर 3 4 3 आणि 4 हा साधारणपणे इथे येईल पॉइंट. आणि ही लाईन ड्रॉ करा. is the graph of two x minus y is equal to 2. y is equal to 2. आता याचा पॉइंट ऑफ इंटरसेक्शन इथं आहे. हा पॉइंट पहिल्या याच्यामध्ये इक्वेशन मध्ये कोणता आहे? 2 2. म्हणजे हा पॉइंट n आलेला आहे. म्हणजे कोऑर्डिनेट्सला पॉइंट ऑफ इंटरसेक्शन 2 2. हे कसं लिहायचं की perpendicular to x axis we get x coordinate, perpendicular to y axis the point of intersection y coordinate. This is solution. Scale मी लिहितो इथं. On both axes 1 centimeter is equal to 1 unit. Therefore solution set x coordinate y coordinate हा काय मिळतो 2 2 2 2. तुम्ही इथं सुद्धा लिहिलं तरी चालतं. फ्रॉम ग्राफ या पेज वरती x is equal to 2 and y is equal to 2. तुम्ही टॅली करून बघा या व्हॅल्यू. 2 + 2 4. 2 × 2 4 - 2 2. लक्षात आलं? त्या ग्राफिकल मेथड ही सोपी मेथड आहे. कॉम्प्लिकेटेड याच्यामध्ये काही नाही, लक्षात घ्या. त्यामुळं ग्राफला सॉल्व्ह करत असताना कोणकोणत्या वेळेला म्हणजे काय काय प्रिकॉशन घ्यायच्या किंवा कोणकोणत्या स्टेप्स येतात हे सगळं मी एक्सप्लेन तुम्हाला केलेलं आहे. या पद्धतीनं तुम्ही ग्राफ पेपर वरती टेक्स्ट बुक मधले सॉल्व्ड अनसॉल्व्ड सगळे एक्झाम्पल सॉल्व्ह करा आणि त्याच्यामध्ये काय डाऊट असेल तर विचारू शकता. नेक्स्ट लेक्चरला आपण एक नवीन कन्सेप्ट बघणार आहोत की डिटर्मिनंट आणि सायमल्टेनियस इक्वेशन सॉल्व्ह करण्याची डिटर्मिनंटची जी मेथड आहे त्याला आपण क्रामर्स रूल म्हणतो. ते आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये बघू. थँक्यू.